एव्हरीवन. आज काल जो टॉपिक स्टार्ट केला होता दॅट इज 14 टॉपिक इकोसिस्टम अँड एनर्जी फ्लो, त्याचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. काल आपण इकोसिस्टम काय आहे आणि त्याचं स्ट्रक्चर म्हणजे बेसिक स्ट्रक्चर, त्याच्या कॅटेगरीज, टाइप्स या सगळ्या बेसिक गोष्टी बघितल्या होत्या. आज आपण बेसिक स्ट्रक्चर काय असतं इकोसिस्टमचं, त्या स्ट्रक्चरमध्ये किती फॅक्टर्स आहे आणि त्यातला एक फॅक्टर डिस्कस करणार आहोत. सो द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ इकोसिस्टम आज आपला मेन टॉपिक असणार आहे. कालच्या टॉपिकमध्ये मी सांगितलं होतं की आपण कुठेही इकोसिस्टम बघितली तर इकोसिस्टमचे दोन कंपोनंट लक्षात ठेवायचे. दॅट इज इकोसिस्टम इज फॉर्म फ्रॉम टू कंपोनंट, दॅट इज बायोटिक अँड अबायोटिक. दॅट इज इकोसिस्टम इज अ कॉम्बिनेशन ऑफ टू कंपोनंट. फर्स्ट इज बायोटिक, सेकंड इज अबायोटिक. Ecosystem forms from two components, that is biotic, abiotic, that is living and non-living. कुठलीच इकोसिस्टम या दोन कंपोनंट शिवाय सस्टेन होऊ शकत नाही. सेल्फ सस्टेन जी इकोसिस्टम सेल्फ सस्टेनिंग असते तीच एन्व्हायरमेंटमध्ये एक्झिस्ट करते. काल आपण बघितलं होतं की इकोसिस्टम मस्ट बी सेल्फ सस्टेनिंग, सेल्फ रेग्युलेटिंग. सो आणि ती सेल्फ सस्टेनिंग अँड सेल्फ रेग्युलेटिंग कशामुळे राहते, बिकॉज त्याच्यात लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग हे दोन्ही फॅक्टर्स वर्क करतात. त्यामुळे इकोसिस्टम ही सेल्फ सस्टेनिंग असते. सो आज आपण इकोसिस्टमचे काय स्ट्रक्चर आहेत त्याचे दोन मेजर पार्ट आहे स्ट्रक्चरचे की एक इकोसिस्टम, कुठलीही एक इकोसिस्टम ती कशी फॉर्म होते, त्याचं एक स्ट्रक्चर कसं असते, त्याचे फॅक्टर्स बघणार आहोत. दॅट इज फर्स्ट इज प्रोडक्टिव्हिटी, डिकम्पोजिशन, न्यूट्रिएंट सायकल, एनर्जी फ्लो. काल आपण बघितलं होतं की प्रोडक्टिव्ह मीन्स व्हॉट, दॅट इज एखादी गोष्ट प्रोड्यूस होत आहे. प्रोड्युसर्स जे असतात, आता प्रोड्युसर्स मीन्स व्हॉट, जे फूड प्रोड्यूस करतात. आणि आपली जी ग्लोबल इकोसिस्टम आहे त्यात एकच प्रोड्युसर आहे वर्ल्ड वाईड ग्लोबली, एकच प्रोड्युसर आहे. दॅट इज अ प्रोड्युसर, दॅट इज प्लांट्स. मीन्स जे प्लांट्स फोटोसिंथेसिस परफॉर्म करतात ते प्रोड्युसर्स असतात. प्रोड्युसर्स मीन्स व्हॉट, जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. आता आपण पण आपल्या घरी आपण आपलं अन्न बनवत असतो, पण आपण प्रोड्युसर झालो का नाही, बिकॉज आपण प्लांट्स यूज करतो. दुसरी एखादा कंपोनंट आपण यूज करत असतो त्यात, बट प्लांट्सचं तसं आहे का नाही. ते स्वतःचं अन्न विदाउट एनी इंटरप्शन, ह्युमन ॲक्टिव्हिटीजचं कुठलंही इंटरप्शन न घेता स्वतःचं अन्न स्वतः बनवतात आणि तेच जे फूड आहे ते नेक्स्ट ट्रॉपिक लेवलवर ट्रान्सफर होत असतं. सो वर्ल्ड वाईड ग्लोबली प्रोड्युसर कोण झालं, दॅट इज प्लांट्स. दोज प्लांट हुज परफॉर्म फोटोसिंथेसिस. काही कन्झ्युमर पण प्लांट असतात की जे दुसऱ्यावर डिपेंड असतात त्यांच्या फूडसाठी, ते प्लांट्स प्रोड्युसर्समध्ये नाही आहेत. जे प्लांट्स फोटोसिंथेसिस परफॉर्म करतात, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, दीज प्लांट्स आर अ प्रोड्युसर प्लांट. सो नाव आपण चार मेन स्ट्रक्चर आहेत ते स्ट्रक्चर बघणार आहोत. फर्स्ट इज प्रोडक्टिव्हिटी, डिकम्पोजिशन, न्यूट्रिएंट सायकल अँड एनर्जी फ्लो. प्रोडक्टिव्हिटी मीन्स व्हॉट, द रेट ऑफ प्रोडक्शन ऑफ फूड ऑन अ ट्रॉपिक लेवल. एखाद्या ट्रॉपिक लेवलवर मीन्स फर्स्ट ट्रॉपिक लेवलवर जेवढं फूड प्रोड्यूस होतं ते फूड म्हणजे झालं प्रोडक्टिव्हिटी. सेकंड इज डिकम्पोजिशन, जे लास्ट असतं डिकम्पोजिशन, दॅट इज मीन्स पूर्ण ट्रॉपिक लेवलवर फूड ट्रान्सफर झाल्यानंतर, एनर्जी ट्रान्सफर झाल्यानंतर जे लास्ट मॅटर उरतं मग ते डिकम्पोज व्हायला स्टार्ट करतं. त्यावर जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते वर्क करतात आणि ह्युमस फॉर्म करतात. जेव्हा आपण डिकम्पोजिशन बघू तेव्हा ह्युमिनिफिकेशन, मॅग्निफिकेशन ह्या ज्या काही प्रोसेसेस आहे त्या डिटेलमध्ये बघणार आहोत. सो डिकम्पोजिशन म्हणजे एवढं लक्षात ठेवा की ह्युमस फॉर्मेशन होते आणि ही सगळ्यात एंडिंग पोझिशन असते. त्यानंतर आणखी प्रोडक्टिव्हिटी स्टार्ट होते, बिकॉज ते ह्युमस जे आहे त्याचं फर्टिलायझर्समध्ये, नॅचरल न्यूट्रिएंट्समध्ये ट्रान्सफॉर्म होतं आणि ते अगेन प्लांट्स कन्झ्युम करतात, म्हणजे आणखी तिथे प्रोडक्टिव्हिटी आली. दॅट इज डिकम्पोजिशन इज अ लास्ट स्ट्रक्चर ऑफ इकोसिस्टम. देन न्यूट्रिएंट सायकल मीन्स एका ट्रॉपिक लेवलपासून दुसऱ्या ट्रॉपिक लेवलवर न्यूट्रिएंट ट्रान्सफर होत असतात. दॅट इज स्टोरेज अँड ट्रान्सपोर्ट ऑफ न्यूट्रिएंट्स. म्हणजे एका ट्रॉपिक आता प्लांट्सनी अन्न तयार केलं ते आपण कन्झ्युम करतो. दॅट इज एका ट्रॉपिक लेवलपासून दुसऱ्या ट्रॉपिक लेवलवर फूड ट्रान्सफर होत असतं. दॅट इज अ न्यूट्रिएंट सायकल. प्रोड्युसरपासनं प्रायमरी कन्झ्युमर, सेकंडरी कन्झ्युमर, टर्शरी कन्झ्युमर, जेही कन्झ्युमर असतात त्यावर फूड ट्रान्सफर होतं. दॅट इज बेसिकली अ न्यूट्रिएंट सायकल. मीन्स वन ट्रॉपिक लेवल टू अनदर ट्रॉपिक लेवल फूड ट्रान्सफॉर्मेशन जे होतं दॅट इज अ न्यूट्रिएंट सायकल.
त्या फूड सोबतच एनर्जी सुद्धा ट्रान्सफर होते. आपल्यात एनर्जी कुठून येते, आपण जे अन्न खातो ते अन्न मीन्स बेसिकली प्लांटपासनं जे फर्स्ट एनर्जी असते, जी सनपासनं एनर्जी येत असते. आपल्या अर्थवर जे नॅचरल सोर्स आहे एनर्जीचा तो कोणता आहे, सन. एवढी इच अँड एव्हरी पार्टिकल्स ऑफ अ अर्थ गेट नॅचरल एनर्जी फ्रॉम सन. जे प्लांट्स आहे ते सुद्धा एनर्जी कुठनं घेतात, दॅट इज रॅडियंट एनर्जी, दॅट इज सन. ती एनर्जी तिथे स्टोअर होते आणि मग आपण जे अन्न खातो ती ट्रान्सफॉर्मेशन झाली, प्लांट्सपासून आपल्या ट्रान्सफर होणे, मग आपल्यानंतर आणखी सॉईलमध्ये ट्रान्सफर होते. ही जी ट्रान्सफॉर्मेशन आहे यात एनर्जी सुद्धा ट्रान्सफर होते. ती एनर्जी काही प्रमाणात ट्रान्सफर होते आणि ट्रान्सफॉर्मेशनमध्येच काही एनर्जी लॉस होते. हे जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहे वन ट्रॉपिक लेवल टू अनदर ट्रॉपिक लेवल, दिस इज अ एनर्जी फ्लो. म्हणजे एका कंपोनंटपासून दुसऱ्या कंपोनंटमध्ये जी एनर्जी फ्लो होते, जी एनर्जी ट्रान्सफर होते, दॅट इज अ एनर्जी फ्लो. एनर्जी फ्लो अँड न्यूट्रिएंट सायकल काही कंडिशन्समध्ये सोबत सुद्धा वर्क करतात आणि काही कंडिशनमध्ये सेपरेटली सुद्धा वर्क करतात. So this is a 4 basic structure of ecosystem, that is productivity, decomposition, nutrient cycle and energy flow. So basic आता आपण productivity काय आहे हे चारही पॉइंट्स शॉर्ट मध्ये डिस्कस करू. Productivity means what? That is transfer of inorganic chemical with the help of radiant energy into the organic matter. Means productivity means what? जे inorganic chemicals आहे, आपण फोटोसिंथेसिस प्रोसेस बघितली आहे. इनऑर्गॅनिक कंपोनंट जे असतात दॅट इज वॉटर, CO2 जेही नायट्रोजन न्यूट्रिएंट्स असतात त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन ऑर्गॅनिक मॅटरमध्ये होते. आता ऑर्गॅनिक मॅटर मीन्स व्हॉट, दॅट इज ग्लुकोज. जे फोटोसिंथेसिसचं लास्ट कंपोनंट असतो फॉर्मेशनचा, दॅट इज ग्लुकोज. जो ग्लुकोज फोटोसिंथेसिसमध्ये फॉर्म होतो इट इज अ ऑर्गॅनिक मॅटर. ग्लुकोज हा ऑर्गॅनिक कंपोनंट असतो. सो इनऑर्गॅनिक केमिकल्सचं ट्रान्सफॉर्मेशन ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये होणे विथ द हेल्प ऑफ रॅडिएंट एनर्जी, इट इज अ प्रोडक्टिव्हिटी. मग याचा जो काही रेट आहे दॅट इज बेसिकली मग जे प्रोडक्टिव्हिटी मेजर करते तर ते मेजर करणं म्हणजे हा जो काही फॉर्मेशनचा रेट आहे तो मेजर करणं मीन्स बेसिकली प्रोडक्टिव्हिटी मेजर करणं. सो आता ही जी प्रोडक्टिव्हिटी हा जो स्ट्रक्चर आहे, फर्स्ट कंपोनंट हा कोणत्या नेचरच्या कोणत्या कंपोनंटमध्ये हा परफॉर्म होणार, हेट्रोट्रॉप्स किंवा कन्झ्युमर तर प्रोडक्टिव्हिटी परफॉर्म करू शकत नाही बिकॉज ते दुसऱ्यांवर डिपेंड असतात त्यांच्या फूडसाठी. मग कुठला कंपोनंट प्रोडक्टिव्हिटी परफॉर्म करेल, दॅट इज अ ऑटोट्रॉप्स. ऑटोट्रॉप्स मीन्स व्हॉट, जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, बेसिकली प्लांट्स जे फोटोसिंथेसिस परफॉर्म करतात. सो ऑटोट्रॉप्स परफॉर्म्स प्रोडक्टिव्हिटी और प्रोड्युसेस अ फूड. आणि कन्झप्शन कोण करणार, हेटेरोट्रॉप्स किंवा जे डिकम्पोजर्स आहे जे नेक्स्ट कंपोनंट असतात ते कन्झप्शन करणार. फॉर्मेशन ऑटोट्रॉप्स करणार, कन्झप्शन हेटेरोट्रॉप्स करणार. सो हे 2 पॉईंट झाले. आपण प्रोडक्टिव्हिटीमध्ये काय बघितलं, दॅट इज इनऑर्गॅनिक केमिकल ट्रान्सफर्स इनटू ऑर्गॅनिक मॅटर विथ द हेल्प ऑफ रॅडियंट एनर्जी, दिस इज अ प्रोडक्टिव्हिटी. प्रोडक्टिव्हिटी फॉर्मेशन कोण करणार, ऑटोट्रॉप्स. कन्झप्शन कोण करणार, हेटेरोट्रॉप्स. तो दिस इज शॉर्ट इन्फॉर्मेशन अबाउट प्रोडक्टिव्हिटी. मग प्रोडक्टिव्हिटी डिटेलमध्ये काय आहे ते आपण नेक्स्ट बघणार आहोत. सो फर्स्ट ही झाली आपली प्रोडक्टिव्हिटी. देन सेकंड दॅट इज डिकम्पोजिशन. सो व्हॉट इज डिकम्पोजिशन, दॅट इज ब्रेकडाऊन और मिनरलायझेशन ऑफ डेड ऑर्गॅनिक मॅटर. जे काही वेस्ट असतं किंवा डेड ऑर्गॅनिक मॅटर असतं इन अ डेड फॉर्म, जे डेड ऑर्गॅनिक मॅटर असतात. आता डेड ऑर्गॅनिक मॅटर मीन्स व्हॉट, सपोज एखादी झाड आहे त्या झाडाचे पानं गळतात, फुलं गळतात, ते गळल्यानंतर डेड फॉर्ममध्ये असतात, ते लिव्हिंग फॉर्ममध्ये असतात का, नाही. प्लांट्सपासून डिअटॅच झाले दॅट मीन्स दे आर डेड. ते डेड झाल्यानंतर सॉईलमध्ये पडतात, त्या सॉईलमध्ये काही दिवसानंतर ते डिसअपियर होतात. तिथेच प्रेझेंट राहतात का, डिसअपियर होतात काही दिवसानंतर. तर डिसअपियर कसं होतात, दॅट इज त्याच्यावर डिकम्पोजिशन प्रोसेस ॲक्ट होते. डिकम्पोजिशन प्रोसेस कुठल्या ऑर्गॅनिझम्स वर्क करत असतात, दॅट इज डिकम्पोजर. जे ऑर्गॅनिक डिकम्पोजिशन प्रोसेस परफॉर्म करत असतात त्यांना डिकम्पोजर्स म्हणतात. सो डिकम्पोजिशन मीन्स व्हॉट, ब्रेकडाऊन होणे. मीन्स ब्रेकडाऊन मीन्स ते मोठं ऑर्गॅनिक मॅटर स्मॉल फ्रॅगमेंटेशनमध्ये फॉर्म होतं, दॅट इज ब्रेकडाऊन होतं त्याचं. सो दॅट इज ब्रेकडाऊन अँड मिनरलायझेशन मीन्स व्हॉट, त्याचं ह्युमस फॉर्मेशन होतं, अनदर फॉर्ममध्ये ट्रान्सफर होतं. सो दॅट इज मिनरलायझेशन. सो डिकम्पोजिशन इज
ब्रेकडाऊन अँड मिनरलायझेशन ऑफ डेड ऑर्गॅनिक मॅटर. डेड ऑर्गॅनिक मॅटरचं ब्रेकडाऊन होतं आणि मिनरलायझेशन होतं. सो दिस इज डिकम्पोजिशन. आपण दोन फॅक्टर्स बघितले, दोन कंपोनंट बघितले स्ट्रक्चर ऑफ इकोसिस्टमचे. फर्स्ट इज प्रोडक्टिव्हिटी, सेकंड इज डिकम्पोजिशन. प्रोडक्टिव्हिटी मीन्स फॉर्मेशन अँड डिकम्पोजिशन मीन्स ब्रेकडाऊन. दोन वर्डमध्ये हे दोन वर्ड लक्षात ठेवायचे, दोन कंपोनंट लक्षात ठेवायचे. दॅट इज प्रोडक्टिव्हिटी मीन्स फॉर्मेशन अँड डिकम्पोजिशन मीन्स ब्रेकडाऊन. आता नेक्स्ट फॅक्टर कंपोनंट आहे इकोसिस्टमचं, दॅट इज न्यूट्रिएंट सायकल. आपण आधीच बघितलं न्यूट्रिएंट सायकल मीन्स व्हॉट, ट्रान्सफॉर्मेशन होणं फूडचं फ्रॉम वन लेवल टू अनअदर लेवल. आता ट्रान्सफर होत आहे, ते ट्रान्सफर होत असताना स्टोर पण होईल, स्टोर होईल तेव्हाच ट्रान्सफर होईल. सो द न्यूट्रिएंट सायकल मीन्स व्हॉट, स्टोरेज अँड ट्रान्सपोर्ट ऑफ न्यूट्रिएंट्स. न्यूट्रिएंट सायकल या वर्डमध्येच त्याचं मिनिंग आहे. सायकल मीन्स एखादी गोष्ट कंटिन्युअस चालू असणे. चालू होते मीन्स ट्रान्सफर होते एका लेवलपासून दुसऱ्या लेवलपर्यंत. आणि ट्रान्सफर कशाचं, दॅट इज न्यूट्रिएंट. So nutrient cycle means what? The storage and transport of nutrient is basically a nutrient cycle. Next factor आपला ecosystemचा, that is last factor, that is a energy flow. आता energy flow means एका लेवलपासून दुसऱ्या लेवलपर्यंत एनर्जी ट्रान्सफर होणे. आता बघ रँडमली एनर्जी ट्रान्सफर होते का? तुम्ही कधी पाहिलंय की आपल्यापासून कधी प्लांट्सला एनर्जी मिळत आहे किंवा आपल्यापासून दुसऱ्या एखाद्या प्रोड्युसरला एनर्जी मिळत आहे, कन्झ्युमरपासनं प्रोड्युसरला एनर्जी मिळत आहे? नाही. ऑलवेज एनर्जी फ्लोज फ्रॉम प्रोड्युसर टू द कन्झ्युमर बिकॉज एनर्जी इज युनिडायरेक्शनल फ्लो. एनर्जीचा फ्लो हा युनिडायरेक्शनल फ्लो असतो. तो कधीच रिव्हर्स फ्लो होत नाही, तो एकाच डिरेक्शनमध्ये फ्लो होतो. दॅट इज अ युनिडायरेक्शनल फ्लो मीन्स एनर्जी ऑलवेज एकाच डिरेक्शनमध्ये फ्लो होते, कुठल्याही अदर डिरेक्शनमध्ये फ्लो होत नाही किंवा तिचा फ्लो चेंज पण होत नाही. दॅट इज एनर्जी ऑलवेज फ्लोज फ्रॉम प्रोड्युसर टू द कन्झ्युमर. सो दिस इज युनिडायरेक्शनल फ्लो ऑफ एनर्जी फ्रॉम द प्रोड्युसर्स टू द कन्झ्युमर अँड फायनली लॉस ॲज अ हीट. शेवट हीट म्हणून ती लॉस होते. दॅट इज अ लास्ट पार्ट ऑफ फ्लो ऑफ एनर्जी. सो एनर्जी इज युनिडायरेक्शनल फ्लो, दॅट इज एनर्जी एकाच डिरेक्शनमध्ये फ्लो होणार फ्रॉम प्रोड्युसर टू द कन्झ्युमर अँड फायनली लॉसेस ॲज अ हीट. So this is a four factor of structure of ecosystem. फोर फॅक्टर कोणते बघितले आपण? दॅट इज प्रोडक्टिव्हिटी, डिकम्पोजिशन, न्यूट्रिएंट सायकल अँड एनर्जी फ्लो. आता हे चारही फॅक्टर एका इकोसिस्टममध्ये वर्क कसे करतात ते बघू. आपण सेपरेट फॅक्टर्स बघितले. आता यांना लिंक कसं होतं आणि एक इकोसिस्टम या चारही फॅक्टर्सवर, या चारही स्ट्रक्चर्सच्या फॅक्टरवर कशी वर्क करते ते बघणार आहोत. त्याचं एक्झाम्पल आहे दॅट इज पॉन्ड इकोसिस्टम. पॉन्ड इकोसिस्टम ही स्मॉल इकोसिस्टम असते, छोटंसं पॉन्ड असते. त्या छोट्याशा पॉन्डमध्ये कम्प्लीट जे काही प्रोड्युसर्स, डिकम्पोजर्स, कन्झ्युमर्स, देन अल्गी, फंगाय हे जे काही फॅक्टर्स आहे हे एवढेही फॅक्टर्स त्या एका स्मॉल पॉन्ड इकोसिस्टममध्ये प्रेझेंट असतात. आता ते वर्क कसे करतात ते बघू. फर्स्ट आपण स्टार्ट फ्रॉम प्रोडक्टिव्हिटी. प्रोडक्टिव्हिटी हा फॅक्टर पॉन्ड इकोसिस्टममध्ये वर्क कसा होतो? प्रोडक्टिव्हिटी मीन्स व्हॉट? फूड प्रोड्यूस होणे. पॉन्ड इकोसिस्टम, पॉन्डमध्ये सुद्धा ॲक्वेटिक प्लांट्स प्रेझेंट असतात. पॉन्डमध्ये जे पाण्यात जे झाडं असतात दॅट आर ॲक्वेटिक प्लांट मीन्स ते पाण्यात हेवी वॉटर मध्ये सुद्धा ते सर्वाईव्ह होतात आणि त्यांचं फूड तिथे प्रोड्यूस करतात. ते झालं प्रोडक्टिव्हिटी. बिकॉज पॉन्डमध्ये सुद्धा खालती पाण्यात खालच्या लेवलपर्यंत सुद्धा तिथे प्लांट्स असतात. सो दीज प्लांट्स प्रोड्युसेस अ फूड. मग त्या प्रोड्यूस झालेलं फूड जे आहे, ज्या फिशेस किंवा जे मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा जे ही प्लँक्टॉन्स आहे, झू प्लँक्टॉन्स आहे, जेही ॲनिमल्स तिथे पॉन्डमध्ये प्रेझेंट असतात जे प्लांट ईट करतात. बेसिकली जे प्लांट इटिंग ऑर्गॅनिझम्स आहे जे पॉन्डमध्ये प्रेझेंट आहे ते प्लांट्स ईट करणार. त्या प्लांटचं जेही फ्रूट असेल किंवा जेही फॅक्टर्स असेल जे मीन्स इटिंगसाठी हेल्पफुल असतात ते सगळे फॅक्टर्स जे फिशेस आहे किंवा अदर ऑर्गॅनिझम्स आहे ते सगळे फॅक्टर्स ईट करणार, कन्झ्युम करणार. फर्स्ट प्रोडक्शन झालं, आता कन्झप्शन स्टार्ट. मीन्स प्रोडक्शन तिथेच स्टार्ट होतं आणि स्टॉप होतं. नेक्स्ट कन्झप्शन ही लेवल स्टार्ट होते. दॅट इज जे फिशेस आहे त्या प्लांट ईट करतात. ते जे प्लांट आहे ते कन्झप्शन मीन्स जेही फूड आहे ते कन्झप्शन लेवलपर्यंत आलं. दॅट मीन्स त्या फिशेसनी, त्या ऑर्गॅनिझम्सनी ते फूड कन्झ्युम केलं. ही झाली आपली सेकंड टॉपिक लेवल. फर्स्ट टॉपिक लेवल दॅट इज प्रोडक्शन, दॅट इज प्रोडक्टिव्हिटी.
सेकंड इज अ कन्झप्शन, मीन्स इथे फूड ट्रान्सफर झालं, न्यूट्रिएंट ट्रान्सफर झालं, त्याचसोबत एनर्जी सुद्धा ट्रान्सफर झाली, दॅट इज न्यूट्रिएंट सायकल अँड एनर्जी फ्लो हे दोन्ही वर्क करत आहे. देन ज्या फिशनी प्लांट ईट केलं त्या फिशेसला आणखी मोठ्या फिशेस ईट करतात, किंवा ज्या मीन्स ज्या बिग फिशेस असतात ज्या स्मॉल फिशेसवर सर्वाईव्ह करतात, त्या बिग फिशेसनी स्मॉल फिशला ईट केलं, मीन्स जे प्लांटचं मटेरियल स्मॉल फिशनी ईट केलं होतं ते त्यांच्यात स्टोअर आहे आणि त्या स्मॉल फिशला लार्ज फिशने ईट केलं. सो बेसिकली ते फूड पण त्याचसोबत ट्रान्सफर झालं. सो जे फर्स्ट प्रोडक्शन होतं ते नेक्स्ट ट्रॉपिक लेवलवर गेलं. सो न्यूट्रिएंटसुद्धा ट्रान्सफर झाले, एनर्जीसुद्धा ट्रान्सफर झाली. ते बिग फिश जी आहे तिची डेथ झाल्यानंतर ती ग्राउंड लेवलवर स्टेबल होते, जी पॉन्डची ग्राउंड लेवल आहे, जे ही डेड मटेरियल आहे ते ग्राउंड लेवलवर स्टेबल होतात आणि तिथे प्रेझेंट असतात डिकम्पोजर्स. ते डिकम्पोजर मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात किंवा दुसरे स्मॉल ऑर्गॅनिझम्स असतात जे डेड मॅटर ईट करत असतात, लाईक अर्थवॉर्म हे डेड मॅटर ईट करत असतं. मग पॉन्डची जी खालची पातळी असते, म्हणजे सगळ्यात खालची जी लेवल असते जिथे पाणी आणि सॉईलचं कॉन्टॅक्ट होतो, सो त्या लेवलवर जिथे फिश, त्या डेड फिशेस मेल्यानंतर तिथे पडतात. त्या मेल्यानंतर पाण्यामध्ये स्विम नाही करत, त्या डायरेक्टली खाली पडणार. सो तिथे पडल्यानंतर जे ही डिकम्पोजर्स आहे ते त्यांच्यावर वर्क करतात आणि तिथे स्टार्ट होते डिकम्पोजिशन प्रोसेस. आता डिकम्पोजिशन प्रोसेस झाली, आपलं जे काही फूड होतं जे प्रोड्यूस झालं होतं ते मोठ्या फिशपर्यंत आलं होतं. आता ते जे फूड त्यामध्ये स्टोअर आहे आणि ते कोणत्या लेवलवर आलं, दॅट इज डिकम्पोजिशन लेवल. आता तिथे जेही फूड आहे त्याचं ब्रेकडाऊन होणार, दॅट इज अ प्रोसेस ऑफ डिकम्पोजिशन, दॅट इज ब्रेकडाऊन. ते ब्रेकडाऊन होऊन त्याचं ह्युमस फॉर्मेशन होतं किंवा अदर न्यूट्रिएंट फॉर्म होतात, दॅट इज अ मिनरलायझेशन प्रोसेस. आणि डेड ऑर्गॅनिक मॅटर्सचं ब्रेकडाऊन आणि मिनरलायझेशन, इट इज अ डिकम्पोजिशन प्रोसेस. तो अशा प्रकारे जे चार आपले फॅक्टर्स आहे इकोसिस्टीमचे ते एका इकोसिस्टीममध्ये वर्क करत असतात. आणि या चारही फॅक्टरपैकी एक जरी फॅक्टर वर्क करत नसेल तर ती इकोसिस्टीम कन्सिडर होत नाही. सपोज प्रोडक्शन ऑफ प्लांटचं प्रोडक्शन झालं, पण सपोज न्यूट्रिएंट सायकल हा फॅक्टर वर्क करत नाही आहे, तर प्रोडक्शनच होईल, ट्रान्सफर होणार नाही. सो तिथे दुसरा कुठलाही फॅक्टर वर्क करणार नाही, मीन्स वर्क नाही करणार, दॅट इज ती इकोसिस्टीमच कन्सिडर होणार नाही. सो बेसिकली एक कम्प्लीट इकोसिस्टीम बनण्यासाठी हे चारही फॅक्टर्स कंबायनिंगली वर्क करतात. सो दॅट्स वाय द इकोसिस्टीम इज सेल्फ रेग्युलेटरी अँड सेल्फ सस्टेनिंग, आणि तेव्हाच ती इकोसिस्टीम आहे म्हणून कन्सिडर होते. सो दिस इज एक्झाम्पल ऑफ इकोसिस्टीम, दॅट इज पॉन्ड इकोसिस्टीम. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये सुद्धा हे एक्झाम्पल याच वेळी तिथे दिला आहे. सो इकोसिस्टीम हा क्वेश्चन आला. सो बेसिकली आपण कालपासून बघत आहोत की फक्त इकोसिस्टीम, डिस्क्राईब इकोसिस्टीम हा क्वेश्चन आला तर त्यात कोणते कोणते फॅक्टर्स डिस्क्राईब करायचे. फर्स्ट डेफिनेशन, देन टाईप्स, त्यानंतर स्ट्रक्चरमध्ये हे चार जे स्ट्रक्चर आहेत ते, आणि एक्झाम्पल. आता इकोसिस्टीम हा क्वेश्चन किती मार्क्ससाठी येतो यावर तुमचं डिस्क्रिप्शन डिपेंड आहे. सपोज 3 मार्क्ससाठी क्वेश्चन आला तर हे एवढेही फॅक्टर्स एक्सप्लेन करायचे, बट इन शॉर्ट. खूप मोठं एक्सप्लेन करत बसायचं नाही, शॉर्टमध्ये हे प्रत्येक फॅक्टर डिस्क्राईब करायचे. एक्झाम्पल पण सुद्धा शॉर्टमध्ये एक्सप्लेन करायचं. सपोज 5 मार्क्ससाठी किंवा जास्त मार्क्ससाठी क्वेश्चन आला तर मग सगळेच फॅक्टर एक्सप्लेन करायचे फ्रॉम डेफिनेशन टू द एक्झाम्पल. सो आपण इथे इकोसिस्टीमचे फॅक्टर शॉर्टमध्ये बघितले. आता जो आपला फर्स्ट फॅक्टर होता दॅट इज प्रोडक्टिव्हिटी, तो आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की प्रोडक्टिव्हिटीमध्ये किती टाईप्स असतात, त्याचे पार्ट कसे पडतात. सो फर्स्ट वी आर गोइंग टू डिस्कस प्रोडक्टिव्हिटी. आता प्रोडक्टिव्हिटी मीन्स व्हॉट? रेट ऑफ जनरेशन ऑफ बायोमास इन अन इकोसिस्टम. आपण आधीच बघितलं की जे प्रोडक्शन होतं, जे रेट ऑफ जनरेशन ऑफ बायोमास होतं. जनरेशन ऑफ बायोमास मीन्स बायोमासचं जनरेशन होणं, एखादी गोष्ट जनरेट केव्हा होते, जेव्हा प्रोड्यूस होते, प्रोडक्शन होते. सो बेसिकली रेट ऑफ जनरेशन ऑफ बायोमास इन अन इकोसिस्टम दॅट इज अ प्रोडक्टिव्हिटी. एखाद्या बायोमासचं जनरेशन होणं एका इकोसिस्टीममध्ये दॅट इज द प्रोडक्टिव्हिटी ऑफ दॅट इकोसिस्टीम. आता मग रेट ऑफ जनरेशन ऑफ बायोमास म्हटलं आहे दॅट इज रेट आहे मीन्स ती गोष्ट काउंट होणार, मेजर होणार. एखादी गोष्ट काउंट होण्यासाठी, मेजर होण्यासाठी त्याचं युनिट असते. प्रत्येक गोष्टीला काही ना काही युनिट असते. सो प्रोडक्टिव्हिटीला सुद्धा युनिट असते. मग ते युनिट कोणतं? दॅट इज मास पर युनिट सरफेस पर युनिट टाईम. ही झाली जनरल मेजरिंगची टेक्निक, दॅट इज मास
पर युनिट सरफेस पर युनिट टाईम. आणि आता युनिट फॉर्ममध्ये ते कसं मेजर होतं, दॅट इज ग्राम पर स्क्वेअर मीटर पर डे. मीन्स एका डेमध्ये एका स्क्वेअर मीटरमध्ये किती ग्राम प्रोडक्शन झालं, दॅट इज बेसिकली अ युनिट ऑफ प्रोडक्टिव्हिटी. दॅट इज ग्राम पर स्क्वेअर मीटर पर डे, दॅट इज अ युनिट ऑफ प्रोडक्टिव्हिटी. MCQs अँड तुमचे जे काही बोर्ड्सचे किंवा एंट्रान्सेसचे MCQs आहेत त्यात युनिट ऑफ प्रोडक्टिव्हिटी क्वेश्चन असतो. मीन्स मॅक्झिमम टाईम क्वेश्चन आला आहे इन बोर्ड्स ऑल्सो. सो युनिट ऑफ प्रोडक्टिव्हिटी लक्षात ठेवा, दॅट इज ग्राम पर स्क्वेअर मीटर पर डे, दॅट इज अ युनिट ऑफ प्रोडक्टिव्हिटी. नाव प्रोडक्टिव्हिटी हॅज टू टाईप्स. एका प्रायमरी प्रोडक्टिव्हिटीचे दोन टाईप्स असतात. मीन्स नॉट प्रायमरी, बेसिकली प्रोडक्टिव्हिटीचे दोन टाईप्स असतात, दॅट इज GPP अँड NPP. आता कुठेही या लेसनमध्ये GPP आलं तर कन्फ्यूज व्हायचं नाही. GPP स्टँड्स फॉर ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. जी प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी असणार दॅट इज GPP, दॅट इज ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. अँड NPP स्टँड्स फॉर नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. आता ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी काय आहे, नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी काय आहे ते बघणार आहोत आपण. सो प्रोडक्टिव्हिटीचे दोन टाईप्स, दॅट इज ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी अँड नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. अँड आणखी दोन टाईप्स असतात. मीन्स हे दोन मेजर टाईप्स झाले. आणखी दोन टाईप्स असतात बेसिकली ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटीचे टाईप्स असतात, दॅट इज प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी, सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी. आता हे जे काही प्रायमरी अँड सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी आहे GPP अँड NPP डिस्कस केल्यानंतर बघू. सो फर्स्ट व्हॉट इज GPP अँड NPP. GPP मीन्स द प्रोडक्शन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर ड्युरिंग अ फोटोसिंथेसिस. मीन्स फोटोसिंथेसिस जी काही प्रोडक्टिव्हिटी आपण बघत आहोत की एका लेवलवर जे प्रोडक्शन होतं, मीन्स प्लांटपासनं जे ही फोटोसिंथेसिस जे प्लांट्स परफॉर्म करतात त्यामध्ये जे ही प्रोडक्शन होणार दॅट इज अ GPP. मीन्स फक्त प्रोडक्शन, ते नंतर कुठेही फॅक्टर नाही, फक्त जनरली अ प्रोडक्शन. मीन्स जे फर्स्ट प्रोड्यूस होणार प्लांट्समध्ये, जे फर्स्ट ऑर्गॅनिक मॅटर प्रोड्यूस होणार दॅट इज अ GPP. ती झाली त्या लेवलची, त्या प्लांटची GPP, दॅट इज ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. दॅट इज प्रोडक्शन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर ड्युरिंग द फोटोसिंथेसिस. मीन्स फोटोसिंथेसिस या प्रोसेसच्या ड्युरिंगमध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर फॉर्म होणार, प्रोड्यूस होणार, फर्स्ट जे फॉर्म होतं ऑर्गॅनिक मॅटर ते मीन्स ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. आता नेक्स्ट देन व्हॉट इज NPP. आता प्लांट्समध्ये प्रोडक्शन झालं तर प्लांट्स जे काही प्रोड्यूस होतात ते कम्प्लिटली डोनेट करतात, कम्प्लिटली नेक्स्ट टॉपिक लेवलवर ट्रान्सफर करतात का, नाही. बिकॉज प्लांट्स आहे, लिव्हिंग आहे, त्यांना सुद्धा एनर्जी लागते. त्यांची एनर्जी कन्झ्युमिंग सायकल कोणती असते, दॅट इज रेस्पिरेशन. आपण रेस्पिरेशन हा जेव्हा टॉपिक बघितला आपला फर्स्ट लेक्चर जे होतं, दॅट इज आपण फर्स्ट लेक्चरमध्ये फर्स्ट युनिट स्टार्ट केला होता, दॅट इज रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. जेव्हा प्लांट रेस्पिरेशन बघितलं होतं तेव्हा बघितलं की तिथे एनर्जी कन्झ्युम होते, काही ना काही प्रमाणात एनर्जी कन्झ्युम होणार, वर्क आहे, ॲक्टिव्हिटी आहे. सो जी एनर्जी रेस्पिरेशनमध्ये कन्झ्युम होते ती एनर्जी GPP मधनं मायनस करून जी प्रोडक्शन रिमेन राहणार. मीन्स फर्स्ट प्लांटनी सपोज 10 कन्सिडर करा की 10 अमाऊंट जे आहे 10%, सपोज 10% प्रोडक्शन प्लांटनी केलं. या 10% पैकी रेस्पिरेशनसाठी सपोज 2% एनर्जी किंवा जे काही त्यांचं प्रोडक्शन आहे ते लॉस झालं, दॅट इज मायनस झालं 2%. मग इथं रिमेनिंग काय आहे, दॅट इज 8%. सो हे जे 8% आहे रेस्पिरेशन प्रोसिजर झाल्यानंतर जे रिमेनिंग असतं, जे प्रोडक्शन रिमेनिंग आहे रेस्पिरेशनमध्ये कन्झ्युम झाल्यानंतर ते जे मॅटर आहे दॅट इज अ NPP. मीन्स NPP मीन्स व्हॉट, GPP मायनस रेस्पिरेशन. आता इथे रेस्पिरेशन मीन्स जे रेस्पिरेशन या प्रोसेससाठी यूज होणार ते मायनस GPP मध्ये ते मायनस केल्यावर जे प्रोडक्शन रिमेन राहणार प्लांटमध्ये फॉर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अनदर ट्रॉपिक लेवल दॅट इज अ NPP. मीन्स बेसिकली ट्रॉपिक लेवलवर ट्रान्सफर काय होतं, दॅट इज अ NPP. नेक्स्ट टॉपिक लेवलवर जे प्रोडक्शन ट्रान्सफर होत असतं प्लांटमधलं दॅट इज अ NPP. सो दॅट इज अवेलेबल बायोमास फॉर कन्झप्शन टू द हेट्रोट्रॉप्स. आताच बघितलं आपण NPP मीन्स व्हॉट, जे प्लांट्समधनं अनदर ट्रॉपिक लेवलवर ट्रान्सफर होत असतं. आता
प्लांट्स आर ऑटोट्रॉप्स. ऑटोट्रॉप्समधनं दुसऱ्या लेवलवर फूड ट्रान्सफर होणे मीन्स बेसिकली हेटरोट्रॉप्सला ट्रान्सफर होणे. सो अवेलेबल बायोमास फॉर कन्झप्शन ऑफ हेटरोट्रॉप्स इट इज अ NPP. सो आपण काय बघितलं, दॅट इज GPP अँड NPP. GPP मीन्स फर्स्ट जे प्रॉडक्ट फॉर्म होतात प्लांटमध्ये दॅट इज अ GPP. मग त्या GPP मधनं रेस्पिरेशनसाठी मायनस केलेलं प्रोडक्शन जे रिमेन असतं दॅट इज अ NPP अँड दॅट इज अवेलेबल बायोमास फॉर कन्झप्शन ऑफ हेटरोट्रॉप्स. आता हेटरोट्रॉप्समध्ये कोण कोण इन्क्लुडेड असतात, दॅट इज हर्बिवोर्स, कार्निवोर्स अँड डिकम्पोजर्स. हर्बिवोर्स नंतर कार्निवोर्स नंतर डिकम्पोजरकडे जे फूड ट्रान्सफर होतं ती नेक्स्ट लेवल झाली, दॅट इज हेटरोट्रॉप्समध्ये हे तीन हे इन्क्लूड असतात. या प्लांटपासनं डायरेक्टली हेटरोट्रॉप्समध्ये जे फूड ट्रान्सफर होतं, जे मॅटर ट्रान्सफर होतं दॅट इज अ NPP. आता ॲन्युअल नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी ऑफ होल बायोस्फिअर. आता बायोस्फिअर मीन्स व्हॉट, जो कम्प्लीट आपण ज्या बायोस्फिअरवर राहत आहोत. सो दॅट इज लिव्हिंग स्पिअर. बायोस्फिअर मीन्स बेसिकली अर्थ, कन्सिडर इट ॲज अ अर्थ. So annual net primary productivity to the whole biosphere is that is 170 billion tons. एका वर्षाची मीन्स ॲन्युअल मीन्स इयरली, ॲन्युअल मीन्स पूर्ण इयरचं जे कन्सिडर केले जातं ते. सो ॲन्युअल नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी टू द होल बायोस्फिअर इज 170 बिलियन टन्स. अँड ओशियन्सची मीन्स जे ॲक्वेटिक लाईफ आहे त्यांची ॲन्युअल नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी किती असते, दॅट इज 55 बिलियन टन्स. बायोस्फिअरची 170 बिलियन टन्स अँड ओशियनची 55 बिलियन टन्स. दॅट इज नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. ही नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी आहे दॅट इज NPP, नॉट अ GPP. सो NPP ऑफ होल बायोस्फिअर इज 170 बिलियन टन्स अँड ओशनची 55 बिलियन टन्स. सो दिस इज अ टू टाइप्स ऑफ प्रोडक्टिव्हिटी दॅट इज GPP अँड NPP. आता या दोन कन्सेप्ट आहे दॅट इज प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी, सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी. सो व्हॉट इज प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी, जे फर्स्ट प्रोडक्शन फॉर्म होतं दॅट इज अ प्रायमरी मीन्स फर्स्ट लेवलवर जे प्रोडक्शन होणार दॅट इज प्रायमरी. अँड सेकंडरी इज रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू ऑर्गॅनिक मॅटर बाय अ कन्झ्युमर. सेकंड लेवलवर जे प्रोड्यूस होणार दॅट इज अ सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी. सेकंड लेवल कुठली असणार, फर्स्ट लेवल प्रोड्युसरची, सेकंड लेवल कन्झ्युमरची. सो प्रोड्युसरच्या लेवलवर जे फॉर्मेशन होणार दॅट इज प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. कन्झ्युमरच्या लेवलवर जे फॉर्मेशन होणार, जे प्रोड्यूस होणार, बिकॉज कन्झ्युमरसुद्धा काही ना काही प्रोड्यूस करणार नेक्स्ट टॉपिक लेवलवर ट्रान्सफर करण्यासाठी. सो तिथे जे प्रोड्यूस होणार दॅट इज अ सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी. नाव जे प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी आहे ते काही फॅक्टर्सवर डिपेंड असते. ऑब्वियसली कुठे काही प्रोडक्शन आहे, कुठे काही रिॲक्शन होत आहे ते काही ना काही फॅक्टर्सवर डिपेंडेबल आहे. प्रोड्युसर्समध्ये एखादी गोष्ट प्रोड्यूस होत आहे तर ते कॉन्स्टंट राहणार नाही, बिकॉज प्रोड्युसर्स डिफरंट मीन्स प्लांट हे डिफरंट स्पेसिसचे असतात, डिफरंट सायजेसचे असतात, त्यात एन्व्हायरमेंटल कंडिशन डिफरंट असते, अवेबिलिटी ऑफ न्यूट्रिएंट वेगवेगळं असते, वॉटरचं जे काही अवेबिलिटी आहे किंवा दुसरे फॅक्टर्सची अवेबिलिटी, या सगळ्या गोष्टी प्रोडक्शनवर अफेक्ट करतात प्लांटच्या. सो दिस आर फॅक्टर विच आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. अँड सेकंडरी प्रोडक्टिव्हिटीमध्ये असे काही बेसिकली फॅक्टर्स नसतात. नॉर्मल जे प्रोडक्शन होणार कन्झ्युमर लेवलवर दॅट इज सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं, दॅट इज स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ इकोसिस्टमचे फर्स्ट पार्ट आपण डिस्कस केला दॅट इज प्रोडक्टिव्हिटी. त्यामध्ये आपण चारही पार्ट्स आपण शॉर्टमध्ये डिस्कस केले, बट प्रोडक्टिव्हिटी फुल डिटेलमध्ये डिस्कस केला. सो चार फॅक्टर कोणते स्ट्रक्चर ऑफ इकोसिस्टमचे, दॅट इज प्रोडक्टिव्हिटी, डिकम्पोजिशन, न्यूट्रिएंट सायकल अँड एनर्जी फ्लो. त्यामध्ये आपण डिस्कस केला प्रोडक्टिव्हिटी मीन्स व्हॉट, फॉर्मेशन, एखादी गोष्ट फर्स्ट टॉपिक लेवलवर फॉर्म होणे दॅट इज त्याचा रेट तो मेजर केला जातो. सो दॅट इज प्रोडक्टिव्हिटी. प्रोडक्टिव्हिटीचे दोन टाईप्स कोणते, दॅट इज GPP अँड NPP. GPP मीन्स ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी अँड NPP मीन्स नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ इकोसिस्टम बघितलं. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जो आपला नेक्स्ट पार्ट राहणार आहे दॅट इज डिकम्पोजिशन. डिकम्पोजिशनची कंप्लीट सायकल कशी वर्क होते फ्रॉम ॲक्टिंग ऑफ ऑर्गॅनिझम टू द ह्युमस फॉर्मेशन, ही जी काही कंप्लीट सायकल आहे ती बघणार आहोत. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रोडक्टिव्हिटी डिस्कस केलं.
नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण डिकम्पोजिशन डिस्कस करणार आहोत. सो दिस इज ऑल अबाउट अ फर्स्ट पार्ट दॅट इज प्रोडक्टिव्हिटी. तुम्हाला या नोट्सचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता आणि या टॉपिकबद्दल किंवा या लेसनबद्दल काही क्वेश्चन असेल, क्वेरीज असेल, काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि थँक्यू फॉर टुडे.